नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. दांडेली नगरसभा व्याप्तीच्या G+2 गृहमंडळीची घरनिर्माण कामगिरीची खास बैठक. दांडेली समग्र अभिवृद्धी संघर्ष समितीतर्फे G+2 घरा मेळीना म्हूण घरा निवेशनदाराली सभा घेऊन 19 ऑगस्टाक नगरसभेक घेराव घालची ताकीद दिल्ली. त्यांना बेंगळूरच्या गृहमंडळीतर्फे सभा घेऊन थोडा वेळ मागलो आणि खास चर्चासत्र दवन दांडेली अभिवृद्धी समिती अध्यक्ष अक्रम खान या सभेक हजर आशिल्ले. या वेळार गृहमंडळ आयुक्त कविता मन्निरी हेमगेर अध्यक्षतेत जाल्ल्या या सभेत गृहमंडळीचे अधिकारी, राजीव गांधी गृह अधिकारी, नगरसभेचे पौरायुक्त राजाराम पवार तसेच विविध खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. G+2 घराच्या कामगिरीची सुदीर्घ अशी चर्चा जावन सगळे 1106 घर कामगिरीचे कंत्राट दिले असून तितूंतली 108 घरा पूर्ण जावन घरा दिल्ली आसात. 36 घराचे काम अर्धवट असून ते बेगी काम पूर्ण करचे बद्दल निर्णय जालो आणि कंत्राटदाराक दिवच्या पैशाची चर्चा जाली. उपाध्यक्ष अशोक पाटील हेमी सांगले की घरा कामाची कामगिरी योग्य वेळार सुरुवात जायना जाल्यार नाइलाजान परत आंदोलन करचे पडतले. आजपर्यंत या शांतियुत आंदोलनात दांडेली नगर DYSP, CPI, PSI आणि पोलीस खात्यामार्फत दिल्ल्या सुरक्षा योगदानाबद्दल पोलीस खात्याला तेमी अभिनंदन केले. या संघर्ष समितीचे मुख्य कार्यदर्शी ॲडव्होकेट राघवेंद्र गडपनवार, समितीचे पदाधिकारी मुजीबा छब्बी, श्याम बेंगळुरू, मोहम्मद गौस बेटगिरी, शिवानंद मुरुगोड, सहेजा, दत्तात्रय, फारूक आणि इतर हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. होन्नावर कासरकोड समुद्र किनाऱ्यार कचऱ्याच्या चिखलात यांत्रिक बोट शिरकली. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर कासरकोड समुद्र किनाऱ्याचेर देगेर कचरो आशिल्ल्यान चिखलात रुपांतर जावन परत मच्छीमारी बोटीक अवघड घडचो प्रसंग येतालो. अशीच एक घटना या अवघडात मच्छीमारी यांत्रिक बोट समुद्र किनाऱ्यार शिरकल्ली घटना घडली. अन्सार साब हेमगेल्या मालकीची MMF नावाची ही बोट असून अवघडात सापडली तेन्ना इतर मच्छीमारी बांधव आणि समुद्र तटरक्षक दळाचे कर्मचारी येऊन या अवघडातल्यान बोट मुक्त केली घटना प्रसार माध्यमांक कळयला.